आला त्याने पाहिले आणि त्याने जिंकले असं नेत्याबद्दल नेहमीच म्हटलं जातं, पण आज खरोखरच हे एका गर्दीने भरलेल्या कार्यक्रमामध्ये वास्तवात घडलंय। प्रसंग होता तो दोडा मार्ग येथे श्रीमद वासुदेवानंद गोरक्षा समितीच्या गोशाळा उद्घाटनाचा। या कार्यक्रमासाठी नागरिकांची, विशेषतः महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती। पावसाची सुरुवात झाली तरी यातील कोणीही आपल्या जागेवरून उठलं नव्हतं। गोपूजन झाल्यानंतर तिथे आलेल्या विशाल परब यांना व्यासपीठावरती स्थानापन्न होण्याची विनंती आयोजकांकडून करण्यात आली, पण माझ्या माय माऊली पावसात माझ्यासाठी बसल्या असताना मी व्यासपीठावर बसणार नाही असं सांगत व्यासपीठावरील मान्यवरांना त्यांनी खाली जनतेमध्ये येण्याची विनंती केली। कृपया उजव्या आणि डाव्या बाजूला जेवढी मंडळी आहे त्यांनी आपण एकत्रित यायचं आहे आणि मला असं वाटतं की आपण, अशी माझी रिक्वेस्ट, आता तुम्ही मान्य करणार की स्टेजवरची सर्व मंडळी आपण समोर खाली येऊया आणि आपण समोर कितीही पाऊस असू नये आपण एकत्रित समोर, जर आपली मंडळी भिजत असेल तर आपण सुद्धा थोडंसं समोरच खाली आपण सर्व एकत्र बोललेलं आनंद होईल असं मला वाटतं। वकिली झाली सासोलीच्या इथे मंदार हॉलच्या इकडे एक मोटरसायकलवाला, त्याच्या मोटरसायकलच्या दोन्ही बाजूला दुधाच्या किटल्या लावलेल्या होत्या आणि तो जात होता आणि समोरून जशी आता आपण ही गुरं इथे गोशाळेत आणून ठेवली, अचानक आडवा आला एक गुर आणि त्या जनावराला तो आपटला आणि ऑन द स्पॉट दोघे जण, म्हणजे एक ऑन द स्पॉट हे झाला आणि जो गाडी चालवत होता तो अतिशय जखमी झाला। त्याचा एक पाय, एक हात पूर्ण फ्रॅक्चर आणि तो जवळपास 3 ते 4 वर्ष जाग्यावर होता। त्याची मी ॲक्सिडेंटची मॅटर चालवली। मित्रांनो, हा विषय मी याच्याशी डिस्कस केला विशालशी की बाबा असं आहे, ही जी आपण आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि इस्पेशली ज्यावेळी दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडीत फिरतो त्यावेळी सगळ्या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर एकदा रात्रीचं तर आमच्या अगदी समोर 4-5 गुरं एकदम इतक्या फास्ट गेली की आम्हाला ब्रेक पण अप्लाय करता आला नाही। त्यावेळी आम्ही ठरवलं की ही जी गुरं आहेत त्याच्यासाठी काही ना काहीतरी करायचं। तिथून आम्ही संकल्प सोडला आणि त्या दिवशी अशी खूणगाठ घातली की आम्ही गोशाळा दोडामार्ग किंवा वेंगुर्ल्यामध्ये करणार म्हणजे करणार। मग विशाल म्हणाला वेंगुर्ला नसून आपण दोडामार्ग प्रेफर करूया। खरोखरच विशाल भाई, आपण वाढदिवसाला ही जी काही संकल्पना आणि जी संकल्पना नुसती न करता ॲक्च्युअली त्याची अंमलबजावणी जी केली, खरोखरच या संपूर्ण दोडामार्ग वासियामार्फत मी आपले शतशः ऋणी आहे। आणि वाढदिवसाला हा कार्यक्रम आपण घेतला, खरोखरच आपला हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय छान कार्यक्रम आहे। एक साधा इन्सिडंट, पण तो इन्सिडंट घेऊन आम्ही त्याच्या मागे ती संकल्पना सोडली आणि प्रत्यक्षात कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला। मित्र, आज वाढदिवस असताना त्याने अगदी सकाळी 9 वाजता बाहेर पडल्यानंतर जी वार्ताहर किंवा ज्या पेपरमध्ये त्याने अशी प्रसिद्धी दिलेली की रतन टाटा आपल्या देशाचं एक आयडॉल गेल्यानंतर आपण आपला वाढदिवस केक कापायचा नाही, बुके घ्यायचा नाही असं ठरवलेला माणूस सकाळी रात्रीपासून त्याला अक्षरशः मला वाटतं 100 ते 150 केक आले असावेत, त्याने एकही केक कापलेला नाही, कोणाचे बुके स्वीकारलेले नाहीत। खरोखरच आपण ही जी काय संकल्पना आणि ज्या पद्धतीत आपण टाटांना आदर्श मानून आपण ज्या पद्धतीत आपण जे पुढे चाललाय, खरोखरच मी या इथे कसे दोडामार्गचं जे हे देवस्थान आहे त्या देवस्थानला प्रार्थना करेन की आपली उत्तरोत्तर प्रगती अशीच होत राहू, आपल्या हातून असं चांगलं समाजकार्य। ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, चेतन चव्हाण, दिलीप भालेकर आणि संध्या प्रसादी हे मान्यवर विशाल परब यांना साथ देत पावसामध्ये उतरले। पुढच्या काही मिनिटातच समोरची गर्दी आणि विशाल परब एकमेकांमध्ये मिसळून गेले। सभोवतालच्या गर्दीचं मन त्यांनी काही क्षणातच जिंकलं। एक उदात्त कार्यक्रम सर्वांना एका उच्च भावनिक पातळीवर एक संघ बनवून गेला। पुढे सुरू झालेल्या संवादाला पावसाची पर्वा नव्हती, कोणालाही भिजण्याची भीती नव्हती, कारण त्यांचा युवा नेता त्यांच्यासाठी पावसामध्ये भिजत बोलत होता। गोशाळेसारखा चांगला उपक्रम विशाल परब राबवत आहे याचं कौतुक करण्यासाठी शिवसेना उभाटाचे बाबूराव धुरी पक्षभेद विसरून त्या ठिकाणी उपस्थित राहिले। विशाल परब यांच्या अर्धांगिनी वेदिका परब यांनीही देखील उपस्थित महिलांशी अगदी सहजतेने संवाद साधत सर्वांची मनं जिंकली। पाऊस पडत होता, मी नेता नव्हे तर तुमच्यातलाच एक सामान्य कार्यकर्ता आहे असं विशाल परब म्हणत असले तरी जनतेच्या मनात त्यांच्या भावनांशी समरस होणारा एक नेता प्रभावीपणे घडत होता। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।